तू बाहेर काय ना ये चालू ये ना बाहेर त्यांना बापा लिस्टेट केले बापा रोडी त्यांना किती जमले ते यार कोण मग नाम पिछा धाव लोचा ना केअर केलो रोडी मोठा लाटली पण स्कोर केला काय मला काल भावाला उत्तम पण भेटी बोलले तरी फोन आम्ही पण सत्यम नाम घेते रोडी मोठा स्कोर केला उत्तम ऐका ना ते आम्ही ना पण हम अरे तू थांब म्हणे पहिले त्याप्रमाणे थांबू द्या अशी नाही पण मग बापू थांबू जायचं एक काम करू तू बघ दोन्ही हाती पाय पडतात तू गेल पण कसं होत मला संसार वाईट घेऊन होता बोल त्यानं संसार वाईट केला मला संसार वाईट घेऊन होतं तुझ्या संसार वाईट होतं आणि तू मला हा टाईट झालं हे पण तू मला हा टाईट होता टाईट माझ्या काय टाईट झाला तू बऱ्याच नाच लागला तुझे टाईट झाला तू चालू पाच दोन्या पिशे लागून कारण कोण तू नाव करतो तर हा तर स्वरूप नाही गेलो एक स्वरूप पडेल असं मला राग येते स्वरूप त्याचे राहू त्या पिताची मागचा आला तू पिलाची मग दोन तीन पडी कसं वास आहे मग तिसरे पण विकसा चॉकलेट पाऊस सुरू केले पाहिजे विकसाचे ही काय काय बोलतो तू त्याला मागं फिक्स तर म्हणून हा विक्स चॉकलेट काय त्यामुळे तू मागं फिक्स मारलं ह्या गावाकडे फिक्स राहू गेलो मागच्या या गावाकडे फिक्स आले पण आमच्या प्रेम आमचं गेलो चालू मेरे साहबाने समझाता कि तू मागं वचन दिलं तू मागं लागला वचन दिलं वचन नाही दिलं वचन नाही घेतो तू मागं तू वचन घेईल पण वचन घेईल त्यातले करोड झाले बापा आता इस्टेट बघत मग हेच काय म्हणे अजून माफी बी त्याने खूप सोडते म्हणून त्यांना काय आणि फक्त काय कोणी थंडी वेळी थोडी मन नशीब लोक आता बाप्पा इस्टेटची नसता आता बाप्पा इस्टेट गेली आता तुम्ही गेलो आणि माझ्या बाप्पा इस्टेट बँका रोड होते हा इथे कंदा गेला त्याच्या माग ओळख येत मी का किती करतो गेलो जवा जवा ना हॉटेल असते हॉटेल गॉड करून बरं असा कशा असतो तर भाऊ बरे का पडत बोलू का म्हणजे कशातून पडेल तरी बऱ्याच मग पडला दोन येतो पदरा पडला पवित्र जाऊन देव मनीस गो म्हणा देव मनीस मागे राव कोण गो देव मनीस आणि हा ते मारू जाऊन घेत तुम्ही जाऊन घेतो भारू बाप्पा जवळ ते पुढे लागते ना सुण्याला बरी केलं अशी पोरा असं काही काय रोड नव्हतं रे तर आता रस्त्यात हे गेला हा कोण म्हणून नाही गोष्ट